जय शिवराय मित्रांनो, मी युगंधर पवार तुमचं ऑसम युग या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो। आपल्या आजच्या या व्हिडिओ करता आपण अजिंठा सातमाळा डोंगर रांगेतील सर्वात उंच आणि बलाढ्य अशा किल्ल्यावरती आलेलो आहे, ज्याचं नाव आहे धोडप किल्ला, जो माझ्या पाठीमागे तुम्ही आता बघू शकता। ज्या लोकांना ॲडव्हेंचर आवडतं, साहस आवडतं किंवा ज्या लोकांना एक्सप्लोअर करणं आवडतं त्या लोकांसाठी हा किल्ला म्हणून एक पर्वणी मानली जाते। तर ह्या किल्ल्यावर नेमकी काय आहे, काय इतिहास आहे इथला, हे सर्व आपण आपल्या पुढच्या प्रवासामध्ये जाणून घेऊया। चला। तर आपण आज आलो आहे किल्ले धोडप येथे। नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुक्यात हा किल्ला आहे। हा किल्ला समुद्र सपाटीपासून 4829 फूट उंचीवर आहे। सालेरनंतर हा सह्याद्रीच्या पर्वतातील सर्वात उंच किल्ला आहे। कळसुबाई व सालेरनंतर धोडप हे डोंगर महाराष्ट्रातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात उंच शिखर आहे। या किल्ल्याच्या पायथ्याशी धोडांबे आणि हट्टी ही गाव आहेत। हट्टी या गावापासूनच या किल्ल्यासाठी पायऱ्या लागतात। या गडाच्या पायथ्याला वनविभागातर्फे निसर्ग पर्यटन केंद्र धोडपची निर्मिती करण्यात आलेली आहे। धोडप हा शिवलिंगासारखा दिसणारा एक ऐतिहासिक किल्ला आहे। पायथ्यापासून साधारणतः 30 ते 35 मिनिटे वर चढल्यानंतर आपल्याला पहिले प्रवेशद्वार मिळते। या प्रवेशद्वाराशेजारी उद्ध्वस्त तटबंदी व बुरुज आहे। आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत। या दरवाजातून पुढे जाणारी वाट रावळ्या व जावळ्या या जोडदुर्गांवर जाते। प्रवेशद्वारातून पुढे गेल्यावर आपला किल्ल्याच्या माचीवर प्रवेश होतो। किल्ल्याची माची पूर्व पश्चिम पसरलेली आहे। या वाटेने साधारणपणे 15 मिनिटे चालल्यानंतर थोडी सपाटी लागते। पुढे असणारे 2 बुरुज आणि त्याला लागून असलेली तटबंदी आपल्या नजरेस पडते। पुढे उजव्या बाजूस आश्रम आहे। आणि एक पत्र्याच्या शेडमध्ये छोटंसं मंदिर बांधण्यात आलेलं आहे। मंदिराजवळच सुकलेलं पिण्याच्या पाण्याचं चौकोनी टाकं आहे आणि त्यातील पाणी देखील पिण्यायोग्य आहे। येथून पुढे उजव्या बाजूला गणपतीचे मंदिर असून त्यात बाजूला शिवलिंग ठेवण्यात आलेले आहे। पुढं वाटेत शंकराचं जीर्णोद्धार केलेलं मंदिर आणि त्यासमोर छोट्या घुमटीत नंदीची मूर्ती पाहायला मिळते। याच परिसरात पुरातन वस्तूंचे काही अवशेष पडलेले सापडतात। पुढे सरळ जाणाऱ्या वाटेवर उजव्या बाजूस खालच्या अंगाला सुस्थितीतील तटबंदी दिसते। थोडेसे खाली उतरून तटबंदी जवळून पाहता येते। पुढे गेल्यावर सोनारवाडी ही एक छोटीशी वस्ती लागते आणि त्याच्या डाव्या बाजूला एक छोटीशी विहीर आहे। या विहिरीलगतच असलेल्या समोरच्या भिंतीमध्ये छोटासा गणपती कोरलेला दिसतो। पुढे काही अंतरावर डाव्या बाजूस एक छोटं हनुमान मंदिर आहे। मंदिराच्या उजव्या बाजूस एक छोटी पाण्याची विहीर देखील आहे। हे सर्व पाहून पुढे गड चढायला सुरुवात करावी। सुरुवातीलाच वाटेच्या उजव्या बाजूला एक 2 मजली विहीर आहे। त्यातील पाणी पिण्यायोग्य नाही, पण जिने उतरून विहिरीचे घुमटाकार छत आणि कमानी असलेल्या
उंच व मोठ्या खिडक्या बघण्यासारख्या आहेत. पुढे वाटेवरून साधारणतः 20 मिनिटांचा चढून गेल्यावर एक उभा कातळ लागतो. तिथे चढाई करता आधी कातळात कोरलेल्या पायऱ्या होत्या, परंतु इंग्रजांनी तिथे नासधूस केल्यानंतर आता तेथे लोखंडी जिना लावण्यात आलेला आहे. साधारण 10 मिनिटांच्या चालीनंतर आपण उत्तराभिमुख दरवाजाकडे येऊन पोहोचतो. हा दरवाजा आता उद्ध्वस्त अवस्थेत असला तरी त्यामध्ये असलेल्या देवड्या सुव्यवस्थित आहेत आणि या दरवाजाच्या डाव्या बाजूस असलेला बुरुज देखील अजून तग धरून उभा आहे. या बुरुजाच्या वर दिसणाऱ्या चर्या आवर्जून पाहण्याजोग्या आहेत. दरवाजावरून 10 मिनिटावर अंदाजे 15 ते 20 पायऱ्या आहेत आणि पायऱ्या चढल्यानंतर समोरच पाण्याचा तलाव आहे. येथील पाणी देखील पिण्यायोग्य आहे. तलावाच्या डाव्या बाजूला परत 15 ते 20 पायऱ्या आहेत. त्या चढून गेल्यावर समोरच फारसी भाषेतील 2 शिलालेख एकाखाली एक असे कोरलेले दिसतात. मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूस असणाऱ्या या शिलालेखावर सातमाळ रांगेतील धोडप किल्ला अलवर्दी खानाने जिंकून घेतल्याचा उल्लेख आहे. शिलालेख पाहून 6 ते 7 पायऱ्या चढल्यानंतर आपण बाले किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी येतो. हा दरवाजा देखील कातळात कोरलेला असून त्याची रचना पाहण्यासारखी आहे. दरवाजा बंद केल्यावर त्यामागे लावण्यासाठी अडसर वापरतात. त्या अडसरांसाठी बनवलेल्या खोबण्या येथे पाहता येतात. या दरवाजांचे विशेष म्हणजे हा एल आकारातला असून सुरुवातीचा दरवाजा उत्तराभिमुख आहे आणि नंतरचा दुसरा दरवाजा हा पूर्वाभिमुख आहे. दरवाजांच्या आत पहारेकऱ्यांच्यासाठी देवड्या देखील आहेत आणि दरवाजाच्या वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर 15 ते 20 मिनिटांनी आपण गडमाथ्यावर पोहोचतो. इथे सुरुवातीलाच 2 पाण्याची टाकी लागतात. त्यातील एका टाक्यात पाणी असून ते पिण्यायोग्य नाही, तर दुसरं टाकं ते सुकलेलं आहे. पुढे वाटेच्या दोन्ही बाजूस वाड्यांचे अवशेष आहेत. त्यातील उजव्या बाजूच्या वाड्यात एक खोली सुस्थितीत आहे. तर डाव्या बाजूच्या वाड्यात काही सरदल आणि नक्षीकाम असलेले कोनाडे दिसून येतात. वाड्याच्या एका बाजूला एक बुजलेले टाकं देखील आहे. वाड्याच्या उजव्या बाजूस एक मोठा पावसाळी तलाव आणि डोंगराच्या कडेला तटबंदी आढळून येते. तलाव पाहून परत मुख्य वाटेवर येऊन उजव्या बाजूस वळून आणि वरच्या अंगाला चढून गेल्यावर सुमारे 5 मिनिटात
आपण 2 खांब असलेल्या कोरीव गुहेपाशी येतो. गुहा बघून परत मुख्य वाटेला लागून 5 ते 10 मिनिटं चालल्यानंतर उजव्या बाजूस आपल्याला काही सुकलेली टाकी आणि गुहा पाहायला मिळतात. या सर्व गुहा पिंडीच्या आकाराच्या कातळाच्या पायथ्याशी आहेत. त्यामधील सर्वात शेवटची गुहा राहण्यायोग्य आहे आणि बाजूला पिण्याच्या पाण्याचं टाकं देखील आहे. त्यातील पाणी पिण्यायोग्य असून ते थंडगार असते. गुहेत देवीची मूर्ती बसवलेली आहे. ही गुहा प्रचंड मोठी असून यात किमान 50 ते 60 लोक आरामात राहू शकतात. या गुहेपासून सरळ चालत गेल्यावर आपण धोडप किल्ल्याच्या सुप्रसिद्ध अशा कातळात असलेल्या नैसर्गिक खाचेच्या वरच्या बाजूला येऊन पोहोचतो. जवळून पाहिले असता ही खाच अतिशय अरुंद पण लांबलचक अशी आहे, तर माथा धारदार सूर्याने कापल्यासारखा सपाट आहे. भिंतीचे कडे सुमारे 300 मीटर उंच आहेत. भिंतीच्या माथ्यावर यू आकाराचे खंडार पडलेले दिसते. ही जागा समुद्रसपाटीपासून 1472 मीटर उंचीवर आहे. निसर्गाचे हे अद्भुत असे सौंदर्य पाहून डोळे चकाकतात आणि हे दृश्य डोळ्यात सामावून आपण परतीच्या वाटेला लागतो. येथे किल्ल्याची फेरी आपली पूर्ण होते. मागे वळल्यानंतर पिंडीसारखा दिसणारा हा सुळका 525 फूट उंच आहे आणि तेथे जाण्यासाठी प्रस्तारोपण साहित्य असावे लागते. या पिंडीसारख्या सुळक्याला आपण फेरी मारू शकतो. त्यामुळे फेरी मारण्याकरताच आपण परतीच्या वाटेत डावीकडून जात आहोत. जाताना वाटेत एक अरुंद अशी गुहा लागते. पुढे उजव्या हाताला डोंगराची कपार आणि डाव्या हाताला खोल दरी टाकत आपल्याला पुढचा प्रवास करावा लागतो. पुढे जात असताना हा सुळका चढण्यासाठी आम्हाला एक वाट मिळाली. आधी सांगितल्याप्रमाणे हा सुळका चढण्यासाठी प्रत्यारोपण साहित्य लागते, पण तरीही आम्ही हा सुळका चढण्याचा प्रयत्न करू लागलो आणि आमच्यापैकी काहींना बहुतांशी यशही आले. किल्ल्याबद्दल काही इतिहास जाणून घेऊया. हा धोडपावनकी नावाचा किल्ला बर्बन निजामशाहच्या ताब्यातील किल्ल्यांपैकी एक असावा. ब्रिटिश याचा उल्लेख धडप असं करीत. हा किल्ला 1635 मध्ये मुघल सरदार अल्लाह इब्नला स्वाधीन झालेला होता. मुस्लिम राजांनंतर मराठ्यांच्या हाती हा किल्ला आल्यावर त्यांनी या किल्ल्याला नाशिकच्या महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक बनवले. धोडपच्या जीवनातील महत्त्वाची घटना म्हणजे
या गडाच्या पायथ्याशी माधवराव पेशव्यांनी राघोबादादांचा पराभव केला. भोसले, गायकवाड आणि इंग्रज यांची मदत घेऊन राघोबादादा बंड करणार आहे असे दिसू लागताच माधवरावाने राघोबाला भोसले व मोगल यांची मदत मिळण्याआधीच त्यांचा बिमोड करण्याचे ठरवले. एकंदर 40,000 फौज घेऊन माधवराव निघाला. राघोबादादा आनंदवल्लीहून तळ हलवून धोडपच्या आश्रयाला आला. राघोबादादाकडे 25,000 सैन्य होते. राघोबाची फौज किल्ल्याखाली उभी होती. राघोबा धोडप किल्ल्यात गेला. उभयपक्षी मोठी लढाई झुंपली आणि राघोबाच्या सैन्याचा पाडाव झाला. माधवरावांच्या सैन्याने माचीपर्यंत लूट केली. खजिन्यांची उंट लुटला. किल्ल्याला वेढा दिला. शेवटी राघोबादादा माधवरावांच्या स्वाधीन झाले आणि त्याला शनिवार वाड्यात म्हणजे पुण्यामध्ये बंदोबस्तात ठेवण्यात आले. 1818 मध्ये पेशव्यांनी ताबा सोडल्यानंतर धोडपला कॅप्टन ब्रिगसने भेट दिली. त्याने या किल्ल्याचे वर्णन खडकाळ स्वरूपातला मोठा डोंगर जो चांदवड रांगेतील मजबूत बांधणीचा किल्ला आहे असे केले. तर मित्रांनो, हा होता किल्ले धोडप. आजचा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.